नमस्कार, रवीणा किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत कोकणातील गोडाचा पदार्थ असा बनवणार आहोत, तो म्हणजे भिरडी। ही भिरडी खूप छान लागते आणि याला हातजोडी पण बोलतात। चला तर मग आपण साहित्य पाहूया। आपण इथे 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, हे खोबरं घेतलेलं आहे, आपण गूळ घेतला आहे 1 वाटी, जिरं घेतलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे। आपण आता सर्वप्रथम जिरं आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहोत आणि हे 2 चमचे एवढे मी ओलं खोबरं घेतलेलं होतं ते घालून घेऊया मिक्सरच्या भांड्यामध्ये। आणि हे आधी पहिलं बारीक असं वाटून घ्यायचं आहे। आता हे आपण तुम्ही पाहू शकता जिरं आणि खोबरं या प्रकारे असं बारीक करून घ्यायचं आहे, त्यामध्ये पाणी नाही घालायचं आहे। आता यामध्येच आपण आता गूळ घालणार आहोत। मी 1 वाटी एवढा गूळ घेतलेला आहे आणि हा पण आता मिक्सरमधून फिरवून घ्यायचा आहे। अशा प्रकारे गूळ पण आता आपण बारीक करून घेतलेला आहे। चला आता आपण पुढच्या प्रोसेसला सुरुवात करूया। एका भांड्यामध्ये आता आपण हे पीठ मळण्यासाठी भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये मी आता पाव चमचा एवढं मी मीठ टाकलेलं आहे। आणि आता आपण हे पीठ जे घेतलं आहे, मोठी 1 वाटी भरून मी पीठ घेतलेलं आहे आणि हे पीठ आपण जो गूळ घेतो त्या प्रमाणानुसार त्यामध्ये जेवढं गूळ मावेल तेवढं आपण पीठ घालायचं आहे। आणि ह्या पिठामध्ये आपण थोडी हळद घालून घेऊया। पाव चमचा एवढी हळद घालून घेते। हळद ही ऑप्शन आहे, तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही घालू शकता, नाही घातली तरी पण चालते। आता आपण हा आता गूळ घेतला होता तो आता सर्व घालून घेऊया। आता आपण हे पीठ एकजीव करून घ्यायचं आहे आणि हे पीठ एकजीव करून घेतल्यानंतर आपण जसं चपातीला पीठ मळतो तसं हे घट्टसर असं मळून घ्यायचं आहे। एका कढईमध्ये तेल गरम करायसाठी ठेवायचं आहे आणि हे आता एका कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे। तुम्ही पाहू शकता आता हे आपलं मिश्रण आता या प्रकारे असं तयार झालेलं आहे। हा मी याच्यात गूळ मिक्स करून सर्व घेतलेलं आहे। आता यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मी घेतलेलं आहे आणि पाणी आपल्याला गरजेपुरतंच लागेल तेवढंच घालायचं आहे। मी मिक्सरच्या भांड्यामध्ये होतं तेवढं पाणी घातलेलं आहे आणि पाणी लागेल तेवढं आपल्याला घ्यायचं आहे। आणि हे मिश्रण चपातीच्या पिठासारखं जास्त घट्ट पण नाही आणि जास्त सैलसर पण नाही असं मळून घ्यायचं आहे। पीठ आता मळून झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता हे अशा प्रकारे पीठ मळून घ्यायचं आहे। याला मी थोडं तेल लावून घेतलेलं आहे आणि ह्या पिठामध्ये गूळ घातल्यामुळे ते पिठाला पाणी असं सुटत जातं, तर त्याच्यामुळे आपल्याला जेवढं अजून पाहिजे असेल तर तुम्ही त्याच्यात पीठ जेवढं मावेल तेवढं घालू शकता। आता आपण भिरडी बनवायला घेऊया। पहिलं अगोदर हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे। पाहू शकता या प्रकारे असं थोडंसं हाताला तेल लावून घ्यायचं। हा अशा प्रकारे थोडंसं पीठ घ्यायचं आहे आणि हे पीठ आता आपण हातावरती अशा प्रकारे हे असं बारीक असं लांब असा आकार करून घ्यायचा आहे त्याचा आणि हा अशा प्रकारे जोडून घ्यायचा आहे। तुम्ही पाहू शकता आपली ही भिरडी तयार झालेली आहे। अशा प्रकारे आता आपण सर्व भिरड्या तयार करून घेऊया। ही भिरडी ह्याला हातजोडी पण बोलतात आणि ह्याला शेंगोळे पण बोलतात, हे गोड शेंगोळे आहेत। अशा प्रकारे आपली आता भिरडी बनून तयार झालेली आहे। अशा प्रकारे भिरडी आता बनवून तयार झालेली आहे। आता आपण ही तळायसाठी घेऊया। तुम्ही अशा लहान मोठ्या आकाराच्या अशा बनवून घेऊ शकता आणि ही खायला तर एकदम खूप टेस्टी अशी लागते आणि गणपतीच्या नैवेद्यासाठी ही आवर्जून बनवली जाते। तेल गरम करत ठेवलं होतं ते तर गरम झालेलं आहे, त्यामध्ये आता अशा प्रकारे आता आपण भिरडी सोडून घेऊया। गॅस मिडियमच करून ठेवायचा आहे, जास्त मोठा पण नाही करून ठेवायचा आहे, कारण ही भिरडी त्याच्या आतमधून सुद्धा अशी शेकली पाहिजे, नाहीतर पीठ असं आतमध्ये कच्चं राहतं। हे अशा प्रकारे आता भिरड्या अशा सोडून घ्यायच्या आहेत तेलामध्ये।
आणि अशा आता थोड्या थोड्या अशा करून त्यांना उचलून घ्यायच्या आहेत. तेलापासून अलग करायच्या आहेत त्या, नाहीतर मग ते हे अशा तेलामध्ये त्यांना असं ढवळून घ्यायचं आहे, नाहीतर मग त्या खाली एकदम तळाला चिपकून बसतात. आणि असे चारही बाजूने एकजीव असं मस्तपैकी असे भाजले जाणार ते. आता भिरड्या आता तळून झालेल्या आहेत. अशा प्रकारे आता सर्व भिरड्या आपण तळून घेऊया. अशा प्रकारे आपले आता भिरडी आता बनवून तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता हे आतून सुद्धा एकदम खुसखुशीत अशी शिजलेली आहे. अशा प्रकारे तुम्हीही घरी बनवून पहा आणि भिरडे कशा झालेले आहेत गोड ते सांगा, कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.